डिझायनर साडी घालायचं म्हटली की ती फुगतेच असा बरेच जणांचा समज असतो. पण तोच समज आपण आजच्या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. तर कशी साडी घालायची ते बघूयात. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघितलं तर तुम्ही नक्कीच साडी घालायला शिकाल. बिगिनर्ससाठी पण आणि ज्यांना साडी घालता येते त्यांच्यासाठी पण मी इथे काही थोड्याशा टिप्स सांगणार आहे, ज्याने की तुम्ही जाड दिसणार नाही आहे, तुमची साडी फुगीर दिसणार नाही. तर सगळ्यात पहिलं आपण नेसता जो पदर आहे ना साडीचा तो घ्यायचा आहे आणि त्याच्या कोपऱ्यावरती एक गाठणी द्यायची आहे, म्हणजे जिथून आपण खोचायला स्टार्ट करतो तिथून. आता अशा साड्यांमध्ये तुम्ही पेटिकोट कसा घालता ते पण महत्त्वाचं असतं. काय होतं, जे कॉटनचे पेटिकोट असतात ना ते ऑलरेडी फुगीर दिसतात किंवा ते साड्यांना वगैरे काय होतं, कलर वगैरे मॅच होत नाहीत. तर तुम्ही अशा साड्यांमध्ये होजिरीचे जे पेटिकोट असतात ना ते घालू शकता. त्याने काय होतं, अजून थोडंसं तुमची बॉडी अशी लीन आणि स्लिम दिसते. त्याच्यामुळे साडी फुगत नाही. तो जो पेटिकोटचा घेर असतो ना फुगीर असा, तो दिसत नाही. आता साडी तुम्हाला हाईट व्यवस्थित चेक करून खोचून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता मी आपलं म्हणजे मिडल पार्ट जिथून आपली बेली बटन आहे त्याच्या थोडंसं पाठीमागे साडी घातलेली आहे. आता काय करायचं आहे, जो पदर आहे ना तो तुम्हाला जिथून म्हणजे तुमचे काठ संपतात ना, बघा आपल्या साडीला एक काठ असतो, ते तुम्हाला तसंच फिरून मागच्या दिशेने घ्यायचं आहे आणि तुमच्या डाव्या खांद्यावरती टाकायचं आहे. आता साडी घालायला सुरुवात तुम्हाला उजव्या पायावरून करायची आहे, म्हणजे तुमचा पदर हा डाव्या खांद्यावरती येईल, कारण की तो फिरून येतो पाठीमागच्या साईडने. आता आपण पदरचं नंतर बघूयात. पहिलं आपण प्लीट्स वगैरे करून घेऊयात. आता निर्या करण्यासाठी मी तुम्हाला एक इथे ट्रिक सांगणार आहे. म्हणजे काय होतं, ज्या तुमच्या कमरेच्या इथे अशा छान अशा चुन्या-चुन्या किंवा गुड्या दिसतात किंवा हिप प्लीट्स असं ज्याला म्हणतात, त्या कशा आणायच्या? तर काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तशा पद्धतीने तुम्हाला साडी पकडायची आहे आणि वरच्या दिशेने गुंडाळायची आहे आणि तिथे तुम्हाला एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. ती तुम्हाला पेटीकोटच्या आणि त्या तुम्ही ज्या गोळा केलेला सगळा जो भाग आहे ना साडीचा, तिथे दोन्हीच्या मध्ये लावायची आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या तुमच्या ज्या प्लेट्स आहेत त्या किती मस्त दिसत आहे. अजून तर आपल्याला म्हणजे साडी घालायची आहे, तरी पण साडी किती एकदम व्यवस्थित दिसत आहे ना. तो आता राहिलेला कोपरा आहे ना तो आतमध्ये खोचून घ्यायचा आणि राहिलेला जो भाग आहे ना साडीचा त्याच्या आपल्याला प्लीट्स करायच्या आहेत. आता बऱ्याच लोकांना प्लीट्स पण करता येत नाहीत साडीच्या. तर मी इथे तुम्हाला एक खूप सोपी पद्धत सांगते प्लीट्स करण्याची. ठीक आहे. आता काय करायचं, तुम्हाला हाताचे पुढचे 2 बोटं आहेत ना आणि अंगठा याच्यामध्ये तुम्हाला निऱ्या बघा अशा पद्धतीने पकडायच्या आहेत. म्हणजे हाताची कात्री केल्यावानी करायचं आहे आणि अंगठ्याचा आणि जे पाठीमागचे 2 बोटं राहिलेले आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला एक निरी फोल्ड करत, म्हणजे त्या काय होतात एकसारख्या बनतात आणि इझी पण राहतं, म्हणजे त्या होल्ड करायला पण इझी राहतं आणि तुमच्या प्लीट्स पण एकसारख्या बनतात. त्याच्यामुळे काय होतं, लहान मोठी वगैरे प्लीट्स तुमची निरी होत नाही आणि खूप इझिली तुमच्या निऱ्या घालून होतात. बघा किती सोपं आहे ना, अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या निऱ्या घालून झालेल्या आहेत. तरी पण आता एकदा ह्या जुळवून घ्यायच्या, म्हणजे ज्या खालीवर वगैरे झालेल्या असतात ना निऱ्या, ते दिसायला नको खाली, म्हणून त्या एकत्र जुळवून घ्यायच्या. त्यांची हाईट सेम करायची आणि इथे आपण एक परत पिन लावणार आहोत, जेणेकरून त्या इकडे-तिकडे सरकणार नाहीत किंवा हलणार नाहीत. आणि जर साडी तुमची फुगीर असेल, तर तुम्ही इथे हातानेच तिला म्हणजे हातानेच असं चोपून घालतानाच घालायची, म्हणजे ती जास्त फुगीर दिसत नाही. पिन ही शक्यतो म्हणजे आतल्या वरच्या साईडने कशी पण लावा, पण तुमच्या पोटाला वगैरे टोचणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची. आता हाईट चेक करायची आहे साडीची. खूपच म्हणजे जमिनीवरती लोळेल अशी पण नाही किंवा खूपच हवेत तरंगेल अशी पण साडी घालायची नाही. अगदीच फ्लोअरला टच होईल, म्हणजे फक्त अशी टच होईल एवढ्याच हाईटवरती आपल्याला निऱ्या खोचायच्या आहेत. बघा किती व्यवस्थित तुमची एकदम म्हणजे फटाफट 5 पण नाही ॲक्चुअली 2, मी तर 2 ते 3च मिनिटात घालते ही साडी. बघा एक्स्ट्राचा भाग पण राहिलेला नाही आहे निऱ्यांचा, त्याच्यामुळे तिथं असं गोळा-गोळा आल्यासारखं पण दिसत नाहीत. तुमच्या प्लीट्स पण व्यवस्थित आहेत, प्लस तुमच्या हिप प्लीट्स पण बघा किती व्यवस्थित दिसत आहे. शक्यतो डिझायनर साड्यांमध्ये पदर हा वन साईडच घेतो आपण. सो पिनअपसाठी पण आपण इथे पिनअप नाही करणार आहे. वन साईडच पदर घेणार आहे. आता वन साईड पदर घ्यायचं पण काय होतं, बऱ्याच लोकांना पिन लावता येत नाही, म्हणजे स्वतःची स्वतःला. बघा पाठीमागच्या साईडने पण व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पदर, म्हणजे तो लूज किंवा असा ढिल्ला असा राहणार नाही. आणि पिन आहे ना, जेव्हा वन साईड पदर घेता ना, तेव्हा तुम्ही जी तुमची नॉड असते ना,
तिथे किंवा त्याच्या खाली शक्यतो लावा. म्हणजे काय होईल, असं तुमचा पदर खूप गळ्याला चिटकून किंवा असं नाही का खूपच नेककडे दिसत नाही किंवा असं खूपच गळ्याला चिटकल्यासारखा दिसत नाही बघा. म्हणजे किती छान तुमची साडी फक्त म्हणजे 5 मिनिटात तुमची टिपटॉप साडी घालून झालेली आहे. आता बऱ्याच लोकांना वन साइड पदर घेतला तरी तो हँडल पण करता येत नाही. तर त्याच्यासाठी पण अजून एक ट्रिक, की इथे तुम्ही सेफ्टी पिन लावून घ्यायची. काही नाही, जसं होईल तशा तुमचा पदर गुंडाळायचा आहे ॲक्चुअली आणि फक्त जे काठ आहेत ना, तो स्ट्रेट ठेवायचा आणि तिथे परत एक सेफ्टी पिन लावून घ्यायची. जर तुम्हाला हातात पकडायची पण नाही, तर तुम्ही ती ब्लाउजला पण लावू शकता. पण असं वन साइड पदर घातला तर शक्यतो असं म्हणजे हाताच्या कोपऱ्यावरती मग घेतला ना पदर तर छान दिसतं. म्हणजे ते थोडंसं असं मॉडेलसारखं वगैरे किंवा छान दिसतं असंच. आणि बघा झालेली आहे आपली साडी घालून मस्त एकदम नाही का. तुम्ही कुठल्या पण फंक्शनला म्हणा किंवा कुठल्या पण पार्टीला म्हणा अशा साड्या घालू शकतात. आता ऑर्गेन्झा साडीचं तर म्हणजे ट्रेंड पण आहे. पण काय होतं, अशा साड्या फुगतात किंवा खूप अशा गुळगुळीत असतात, घसरतात, निसरतात. थोडंसं हँडल करायला किंवा कॅरी करायला थोड्याशा अवघड जातात. पण घातलं ना तुम्ही व्यवस्थित तर ती छान पण दिसते. आता साडी तर घालून झाली, थोडंसं आपण नाही का त्याच्यावरती काहीतरी म्हणजे ज्वेलरी वगैरे घालूयात. तर मी ते एक छोटंसं चोकर घालत आहे. आणि त्याच्यावरती मोत्यांचं चोकर आहे, त्याच्यामुळे मी इयरिंग पण तसेच घातलेले आहेत. जे की म्हणजे त्या साडी ॲक्चुअली माझ्या ब्लाऊजवरती पर्ल आहे तिथे म्हणजे मोत्यांसारखं आहे. सो मी त्याला मॅच करण्यासाठी तशाच म्हणजे चोकर पण आणि बांगड्या पण तशाच घातलेल्या आहेत. डिझायनर साड्यावरती शक्यतो म्हणजे जे गोल्डन कलरची ज्वेलरी असते ना, ती चांगली नाही दिसत. मग मोत्यांची म्हणा किंवा खड्यांची ज्वेलरी चांगली दिसते. तर तुम्ही बघू शकता एकंदरीत आपला लूक तयार आहे. आता इथे हेअरस्टाईलचे पण मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत. ते तुम्हाला नंतर पाहायला मिळतीलच की पुढे मागे म्हणजे एक तर मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. अजून 1-2 मी अपलोड करेलच, की डिझायनर साड्यांवरती तुम्ही हेअरस्टाईल वगैरे कशी करू शकता. तुम्ही नक्की बघू शकता ते पण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटतील. आणि दॅट्स इट. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर पण करा. दॅट्स इट. थँक यू फॉर वॉचिंग दिस वन. आय विल सी यू इन माय नेक्स्ट वन. बाय बाय.